नमस्कार मंडळी, कसे आहात? आय होप सगळे खूप मजेत असतील, छान असतील आणि सुखरूप असतील। तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये। आणि आज आहे दिवाळीचा पहिला दिवस आणि आज आहे वसुबारस। तर आज करायची असते गाईची पूजा। तर चला आता आम्ही चाललोय गाईच्या पूजेला आणि तुम्हाला सुद्धा मी घेऊन चालली आहे। सोबत आहेत आई आणि ऋत्विज। चला तर जाऊयात गाईची पूजा करायला। ऋत्विज हाय कर। ऋत्विज चल जवळ। आजपासून सुरू होणाऱ्या दीपोत्सवाच्या तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या संपूर्ण परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा। दिवाळीच्या दिव्यांसारखं तुमचं आयुष्यसुद्धा खूप उजळून जावं आणि तुमच्या मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात अशीच ईश्वरचरणी प्रार्थना। तर घराशेजारीच असणाऱ्या गोमातेची पूजा करायला आम्ही इथे आज आलोय आणि आता इथे चाललेली आहे पूजा। तर आजच्या दिवशी वसुबारसच्या दिवशी गाईची अशा प्रकारे ओवाळून पूजा वगैरे करायची असते आणि तिला नैवेद्य द्यायचा असतो। तर नैवेद्यामध्ये जास्त असं स्पेशल काय नाही, आपण जी भाजीपोळी बनवतो तीच भाजीपोळी तुम्ही देऊ शकता किंवा कुठे कुठे प्रथा आहे अशी की गवारीच्या शेंगांची भाजी दिली जाते गाईला। आम्ही आज बनवली होती वांग्याची भाजी, पोळी आणि गोडाचं काही हवं म्हणून मग देवीच्या नैवेद्यासाठी बनवलेले शंकरपाळी, करंजी आणि केळी असं आम्ही आज गाईला नैवेद्यासाठी दाखवलंय। तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा। चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। सबस्क्राईब केलं असेल तर त्या शेजारचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय व्हिडिओ स्किप करू नका। लवकरच भेटूयात परत अजून एका छानशा व्हिडिओसोबत। तोपर्यंत मस्त राहा, काळजी घ्या आणि आजचा हा दिवाळी सण आजपासून सुरू होणारा एन्जॉय करा। ओके, टाटा बाय।